ये बाप्पा ये या भक्तांना दर्शन द्यायला ये होय. गोष्टी आवडतात गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंता. नमस्कार ब्लॉग डायनी में आपला स्वागत आहे. मी धनंजय घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग. आजचा ब्लॉग आहे काहीतरी अतरंग. 18 ऑगस्ट 2024 हा आपला दिनांक लक्षात. हा दिनांक कारण की आपण जातो आहे अलमन सोहळ्याला परेल वर्कशॉप. तर तुम्ही बघू शकतात ट्रेनमधून उतरून मी चालायला चालू केलं आहे. तर आता चालता चालता मी इकडे वर्कशॉपला दोन मुलांच्या मागे जाणार आहे आणि सही मुलं जात आहेत ती वर्कशॉपलाच जात आहे. तर आपण पण आता ह्याच मुलांचा मागून फॉलो करायचं आहे ना. पण अतिशय आपल्या पावसाला पण आजच येऊ एवढ्या टाईमवर यायची हे झाली. तर आम्ही आता नाक्यावर चालू आहे पडेल नाक्याला. मला इथून माहिती आहे रस्ता पुलाचा कॉर्नरने जायचं आहे चालत चालत. पण पाऊस भयंकर पाऊस आला. आता बघू आगमन सोहळा बघायला भेटतोय का नाही भेटत आहे. आणि फर्स्ट टाईम मी आगमन सोहळ्याला आतोय मुंबईमध्ये परळ वर्कशॉपमध्ये. तर पाऊस पडत असल्यामुळे आपल्या रेनकोट घातलं मोबाईलला आणि चालत सुटलो या मुलांचा मागे पडत. आणि एवढी लोक जात आहेत ती म्हणजे वर्कशॉपलाच जात असणार. आणि मला वर्कशॉप माहिती नव्हतं पहिली गोष्ट परेलच कुठे आहे ते एक्झॅक्टली. फक्त मी गाडीवरून येताना बघितलेलं की इकडे वर्कशॉप आहे हायवे मार्गवर. मला ट्रेनमधून कसं यायचं ते नाही माहिती होतं. पण आपल्याला जुगार माहिती आहे. तर हा पहिला गणपती आहे खेतवाडीचा राजा. आगमन पहिला ह्याचं होतं खेतवाडीचा राजा. तो हा मला मिस झाला आगमनच्या इथून. तर मी ह्याला फॉलो केलं पुलाच्या एंडिंगला पोचलेला होता सिग्नलला. पावसाचं पाणी पडतंय म्हणून ते पावसाचं कवरावर हे होतंय. आता मी परत चाललो आहे परत वर्कशॉपला. बाकी आगमन पण होतं आहे गणपतीचे. हा होता तो आता अतुल महाराज झालेला. तर खेतवाडीचा राजा आपल्या मार्गीला लागलेला आहे त्याचा मंडपाकडे जायला. तर आम्ही पडत आलो आहे वर्कशॉपचं बाहेर. एकदम मस्त आहे ऊन बिन सह मस्त आलंय. पाऊस गेलेला आहे. पावसात एक ढग दिसत नाही आता आरामध्ये. तर आता मी इथून तुम्हाला वर्कशॉप जातो. वर्कशॉपचं बाहेरची गर्दी इज लाईक अ फंटॅस्टिक आहे खरं बोलू तर. आणि एवढेच लहान लहान मुलांना घेऊन येतात या गर्दीमध्ये. तर त्या आई वडिलांना हॅट्स ऑफ ते माझं. या लहान मुलांना कसं घेऊन येतात या वर्कशॉपमध्ये येताना. तर ही हवी पब्लिक बघू शकतात की आता थांबलं आम्ही काला चौकीचा महाराजाचं आगमन आहे. दुपारचे वाटले आहेत 12:12 आता. कडकाचं ऊन डोक्यावर आलेलं आहे. तर अजून आगमन सोहळ्याने चालू नाही केलं आहे. तर आता होपफुली येतो आहे. आणि आता आम्ही हळूहळू पाठी आलो आहे वर्कशॉपकडून भरपूर मागे आलो. बिकॉज की एवढी गर्दी बघून तर मी बोललो की भाई आता रिटर्न आता रिटर्न भाई आता इथे थांबायचं नाही या गर्दीमध्ये. तर आम्ही फक्त तो गेट ओपन होणार तिथून राजा काळा चौकीचा येणार तेवढंच. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट भेटणार पुलाखाली तुम्हाला लालबागचा पुलाखाली. हा बँड वाजतोय तो आत्मवर वाजतोय त्याचा आरतीचा काच
चौकाच्या महाराजाच्या गणपतीची आरती चालू झालेली आहे आतमध्ये. तर आता आम्ही ही आरतीमध्ये किती लोक एन्जॉयमेंट करतात, भारी वारी भारी हे बघून तर एकदम मला आनंद आलं. अलग उत्साह लोकांमध्ये, यावर्षी जर मुलांपेक्षा मुली जाते तिथे या गर्दीमध्ये, तो अजून एक मला मोठा शॉक आहे की भाई मुले आले तर आहे पण आपल्या रिस्कवर या तुम्ही मुलांना एवढंच बोलेल मी मुला मुली दोघांना आणि आपली वस्तू सगळा एवढ्या गर्दीमध्ये. कारण इथे मला सगळ्यांचे सेल्फी स्टिक आणि मोबाईल हेच दिसत आहे, तो गणपती दिसेल याची मला गॅरंटी नाही. तर बघू आता आता येतोय बाहेर, ऑलमोस्ट पडला आहे तो आणि हात दिसतोय गणपतीचा, तुम्ही बघू शकता. तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ आणि भेटू डायरेक्ट पर्यटन फुला. तर म्हणते आता आगमन झालेलं आहे, तर आता आम्ही इथून लालबागला आतोय लालबागचा फुलाखाली बघायला. मित्रा आयुष ऐका ना, लालबागचा फुलाखाली जातोय तिकडे त्यांची पारंपरिक म्हणजे संस्कृती आपली महाराष्ट्राची केदारनाथ आणि असे भरपूर विविध इस्कॉनचे भरपूर असे विविध हे आलेले आहेत तिथे. मग आम्ही तिकडे चाललो तर आम्ही सरळ तिकडे बघतो आम्हाला. तर आता आम्ही लालबागचा फुलाखाली आलेलो आहोत आणि हा पडेलचा राजा आहे, हा समोर गणपती येतो. पडेलचा राजा इथला राजा आय गेस हा पडेलचा राजा तो आता इथून जातोय, त्याचा तो समोरून आलाय तालुक्या तिकडेच जातोय तो. ह्याचं मी नाव तुम्हाला गॅरंटी बोलू नाही शकत पडेलचाच राजा आहे का, कारण की याचं नाव आम्हाला एवढं पण हे होत नव्हतं कुठल्याही, पण महाराजाच आहे आपण गणपती.
थांबवलाय का बसला अडकलाय. पण आम्हाला हे बघायचे ते पुढेच आहे. हे संस्कृतीवाले अरे डान्स करणारे आले. हा पुढे आहेत रोड बघत पडा पाण्याशिवाय रोड नाही तर. आता ढोल पथक आणि आपले ढोल बघायला चालू केलेले आहेत. हे ढोल पथक विशेष करून खास आहे मराठी शाळा पथक. मराठी शाळा पथक ह्यांचं नाव तुम्हाला का असं वाटत असेल ते हे मी नक्कीच सांगेल की हे मला आवडेल सांगायला तुम्हाला की हे सगळे ढोल पथकवाले त्यांना एक मराठी शाळेचा एक अतिशय सुंदर एक्झाम्पल देत आहे की मराठी शाळा आता कमी होत आहे मुंबईमध्ये. तर आपली संस्कृती मराठी माणसाने जपायला पाहिजे आणि मराठी शाळा पण जपायला पाहिजे जेणेकरून आपली मुलं जी मराठी मीडियममधून शिकलेले आहेत त्यांना असं नको वाटायला की आपण कुठे चुकीच्या आहे निघेलो. आणि आपण जी मुलं शिकत आहेत मराठी मीडियम शाळेमध्ये त्यांना पण अतिशय सुंदर मार्ग पडतात त्या मुलांना मराठी मीडियममधून पण. तर हे संस्कृती आपली जपायलाच पाहिजे आणि हे त्यांनी हे घेतलं आहे ते भारी घेतलं आहे. कॉस्ट्युम्स लाईक मराठी शाळाचं हे नवीन एक्झाम्पल आवडलं बघायला. हे ढोल पथकला हॅट्स ऑफ फॉर माय हँड. तर फायनली आता आमचा कालसवतीचा महाराज पुलाखाली आलेला आहे. तर पुलाखाली तुम्ही बघू शकता ही गर्दी नॉमिनल गर्दी याच्यापेक्षा गर्दी आहे ना ती पुढे आहे. पण असा आगमन सोहळा कधीच बघितला नव्हता असं वाला आगमन सोहळा. असं वाटतंय की मी शेवटच्या दिवसाला उभं आहे आणि इथून बाप्पाचं विसर्जन होतं. हे आगमन सोहळ्याला एवढी गर्दी आहे तर मग विसर्जनाला किती गर्दी असेल तुम्ही बिलीव नाही करू शकतो एवढी गर्दी.
विशेष पथक इथे आलेलं आहे जयंतीमध्ये, मास डॉग जयंती. हे पथकाचा मान दरवर्षीचं वासोत्सव महाराजाला असतो. त्यांनी साखर लावून मान दिलेला आहे त्यांचा. आता हे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो येईल आपल्या तुम्ही आवर्जून लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा आणि थँक्यू फॉर वॉचिंग. भेटू आपण पुढच्या. अच्छा,